हाय फ्रेंड्स, वेलकम टू मालवणी तडका. आज आपण पाहणार आहोत सुरमईचं तिकलं किंवा सुरमईचं सार. सुरमई आणली तेव्हा त्याला मी एक मोठा चमचा मीठ लावून घेतलं होतं, चोळून ठेवलं होतं. त्यानंतर अर्ध्या तासाने साधारण मी हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपण त्याला थोडीशी हळद लावून घेऊया. हळद चांगली चोळून घ्यायची आहे. सुरमईचा एक प्रकार असतो तो चप्पट आणि थोडासा सफेद चंदेरी कलरचा असतो. आणि हा सुरमईचा जो प्रकार आहे तो गोलाकार, थोडा गोलाकार असतो आणि काळपट असतो. याला खरं तर गेझर असं म्हणतात. चवीमध्येही फरक असतो, पण आपण ते सुरमई म्हणून खातो. ग्रेव्हीसाठी मी इथे संकेश्वरी किंवा बेडकी मिरची घेतलेली आहे. साधारण या 10 ते 12 आहेत. त्यानंतर इथे धने एक मोठा चमचा घेतला आहे. अर्धा चमचा बडीशोप घेतली आहे. पाव चमचा मी तांदूळ घेतलेत. तांदूळ घातले की साराला एक घट्टपणा येतो आणि चवही छान लागते. मिरच्या घेण्याच्या पूर्वी त्याचे मी देठ काढले होते, कट केले त्यांना. तर थोडेसे बियाही त्याच्या पडल्या होत्या, त्या मी काढून टाकणार आहे. आता यामध्ये आपल्याला गरम किंवा थोडंसं कोमट असं पाणी घालून घ्यायचं आहे. हे साधारण भिजेपर्यंत घालून घ्यायचं आहे. गरम पाणी घातलं की हे सर्व मिश्रण खूप छान बारीक वाटलं जातं, म्हणून आपण गरम पाणी घालणार आहोत. साध्या पाण्यात सुद्धा ते भिजू शकतात. साधारण 1 तास भिजत ठेवू शकतो आपण. आता मी ह्याला झाकण घालून अर्धा तास ठेवणार आहे. त्याचबरोबर आपण इथे एक अर्धी वाटी, जर वाटी मोठी असेल तर अर्धी वाटी घ्या, नाही तर छोटी वाटी असेल तर 1 वाटी घ्या. किसलेलं ओलं खोबरं घ्यायचं आहे. छोटा कांदा घ्यायचा आहे. कांदा जर मोठा असेल तर पाव घ्यायचा आहे. जर मध्यम असेल तर अर्धा घ्यायचा आहे, नाहीतर मग छोटा एक कांदा घेतला तर चालेल. कांदा खूप जास्त घ्यायचा नाही. त्यानंतर 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या घ्यायचे. टोमॅटो घ्यायचे एक मध्यम आकाराचा. टोमॅटो, कांदा आपण कापून घेणार आहोत. आता आपण हे सर्व साहित्य मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. जर कमी प्रमाणात असेल तर हे सर्व साहित्य तुम्ही एकत्र सुद्धा वाटू शकता. जास्त असेल तर तुम्ही मिरच्या, धने हे साहित्य वेगळं वाटू शकता. त्याचबरोबर खोबरं, कांदा, लसूण वेगळं वाटून घ्यायचं. मी हे वेगळं वाटून घेणार आहे. आधी मी धने, मिरची, बडीशोप लावून घेणार. त्याच भांड्यामध्ये मी आता टोमॅटो वाटून घेणार आहे. सगळ्यात शेवटी आपण कांदा, खोबरं, लसूण वाटून घेणार आहोत. त्यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालून घ्यायची. इथे परत एकदा मी सांगते, जर तुमचं वाटण कमी प्रमाणात असेल तर तुम्ही हे सगळं मिश्रण, टोमॅटो, मिरची, खोबरं, हे सगळं मिश्रण तुम्ही एकाच भांड्यात सुद्धा लावू शकता. आता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तिन्ही वाटण आपले वाटून रेडी आहेत. इथे आपण पसरट टोप घेतलेला आहे. त्यामध्ये मी 1 टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल जास्त घालण्याची गरज नाही आहे. त्यानंतर मी ते 4 पाकळ्या लसणीच्या घेतलेल्या आहेत. त्या सालीसहित ठेचून घेतलेल्या आहेत. त्याची एक वेगळी चव लागते. आता आपण पाव चमचा हिंग घालून घ्यायचे. त्यानंतर आपण एक वाटण टाकणार आहोत. मी टोमॅटो प्युरी आधी टाकून घेणार आहे. आता आपण यामध्ये मिरचीचं वाटण घालून घेणार आहोत.
इथे माप मी एक छोटी वाटी टोमॅटो प्युरी घेतलेली आहे. त्यानंतर एक छोटी वाटी मिरचीची पेस्ट घेतलेली आहे आपण जी बनवली होती ती. एक मोठी वाटी खोबऱ्याचं जे वाटण बनवलं होतं ते घेतलं आहे आपण. आपल्याला कालवण जितकं घट्ट पातळ हवं आहे त्याप्रमाणे आपण पाणी घालून घेणार आहोत. त्यानंतर त्याला एक चांगला कड येऊ देणार आहोत. आपण मीठही घालून घ्यायचे. हे थोडं अजूनही मला घट्टच वाटतंय. मी थोडं अजून पाणी ॲड करणार आहे. पाणीच आहे. या साराला एक कड आल्यानंतर गॅस थोडा मध्यम करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण सुरमईचे पीस टाकून घ्यायचे आहेत. गॅस मध्यमच ठेवायचा आहे. सुरुवातीला 5 मिनटं मध्यम गॅसवर, त्यानंतर 10 मिनटं साधारण आपण एकदम बारीक गॅस करून हे मासे चांगले शिजू द्यायचे आहेत. शिजण्यापूर्वी आपण यामध्ये 4 ते 5 कोकम ॲड करणार आहोत. त्यानंतर त्याला 10 ते 15 मिनटं शिजू देणार आहोत बारीक गॅसवर. 10 ते 15 मिनटं झालेले आहेत. आपले मासे छान शिजलेले आहेत. सगळ्यात शेवटी आपण कोथिंबीर ॲड करणार आहोत. कोथिंबीर आपण मटपामध्ये सुद्धा घालू शकतो, पण मटपाचा कलर बदलतो त्यामुळे आपण वरून घालणार आहोत. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कळवा. लाईक करा, शेअर करा. जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.